Good morning, students. Today we are going to learn fund flow statement. Now I repeat again what is fund, what is statement showing changes in working capital, and fund flow statement also. We already studied meaning of fund. The term fund refers to cash or cash equivalents or to working capital and all financial resources which are used in business. These total resources of a concern are in the form of main materials, money, plant and equipments and others. या ठिकाणी मी पुन्हा आवृत्ती करणार आहे. निधी म्हणजे काय किंवा निधी प्रवाह विवरण म्हणजे काय या ठिकाणी पुन्हा रिपीट यासाठी करणार आहे की ज्यामुळं आता यानंतरच्या तासिकेला आपल्या याच्यावरचे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आणि सोल्युशन आपला अभ्यासायचे. फंड किंवा निधी ही संज्ञा रोख पैसा किंवा कॅश इक्विव्हलंट्स या अर्थानं वापरली जाते किंवा वर्किंग कॅपिटल असा त्याचाही अर्थ होतो. वर्किंग कॅपिटल म्हणजे काय? करंट असेट्स मायनस करंट लायबिलिटीज. द टोटल रिसोर्सेस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जी एकूण संसाधनं जे आहेत किंवा संस्थेमध्ये किंवा फर्ममध्ये वेगवेगळ्या संसाधनांचा ज्यामध्ये समावेश केला जातो त्यामध्ये मनुष्यबळ असेल, सामुग्री असेल, पैसा, यंत्रसामुग्री किंवा वेगळ्या प्रकारचे यंत्र किंवा अवजारे इत्यादींचा समावेश होतो. इन ए ब्रॉडर मीनिंग द वर्ड फंड refers to working capital. The working capital indicates the difference between current assets and current liabilities. The term working capital may be divided into two parts, that is gross working capital and net working capital. या ठिकाणी आपण पुन्हा एकदा निधी कोणत्या अर्थानं वापरला जातो तर या ठिकाणी निधी म्हणजे व्यवसायातील शुद्ध कार्यकारी भांडवल होय. कार्यकारी भांडवल या ठिकाणी काय दर्शवतं तर करंट असेट्स म्हणजे चलसंपत्ती आणि चल देयता या दोन्हीमधला फरक या ठिकाणी कार्यकारी भांडवल दाखवतं. या वर्किंग कॅपिटल किंवा कार्यकारी भांडवलामध्ये दोन गोष्टींचा समावेश होतो. येतं सकल कार्यकारी भांडवल आणि शुद्ध कार्यकारी भांडवल. सकल कार्यकारी भांडवल याच्यामध्ये एकूण असणाऱ्या नेट असेट्स किंवा चलसंपत्तीचा समावेश होतो. नेट वर्किंग कॅपिटलमध्ये या ठिकाणी करंट असेट्स मायनस करंट लायबिलिटी म्हणजेच नेट वर्किंग कॅपिटल किंवा चलसंपत्तीमधून चलदेयता वजा केल्यानंतर शुद्ध कार्यकारी भांडवल या ठिकाणी येतं. द लिस्ट ऑफ करंट अकाउंट and non-current account are given below. Now current accounts, current liabilities and current assets. ज्या वेळेला आपला पहिलं स्टेटमेंट आपण विचारात घेतो म्हणजे स्टेटमेंट शोईंग चेंजेस इन वर्किंग कॅपिटल यामध्ये चलसंपत्ती आणि चलदेयतेचा विचार केला जातो. यामध्ये पुन्हा तो चलसंपत्तीमध्ये काय येतं याची माहिती आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. Current assets includes cash in hand, cash at bank, bills receivable, sundry debtors, short-term investments, marketable securities, stock of raw materials, work in progress and finished goods, prepared expenses, accrued incomes, etc. Then current liabilities includes bills payable, sundry creditors, outstanding expenses, dividend payable, bank overdraft, short-term loans, provision against current assets, provision for taxation, proposed dividend. Proposed dividend sometimes
current liability or sometimes as long term or fixed liability. Then we see non-current accounts. It means fixed assets and fixed liabilities. Then non-current accounts or permanent assets or fixed assets includes goodwill, land, building, plant and machinery, furniture and fittings, trademarks, patent rights, long-term investments, discount on issue of shares and debentures, preliminary expenses, other deferred expenses. Then non-current or permanent liabilities includes equity share capital, preference share capital, debentures, long-term loans, share premium, share forfeited, profit and loss account, capital reserve, capital redemption reserve. Then alternative specimen format ऑफ प्रॉफिट लॉस अकाउंट. या ठिकाणी आपण पहिल्यांदा करंट असेट आणि करंट लायबिलिटीचा विचार केला किंवा करंट असेटमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा किंवा मुद्दे समाविष्ट होतात किंवा कोणकोणत्या आयटम येतात आणि करंट लायबिलिटीमध्ये कोणते आयटम येतात हे आपण विचारात घेतल्यानंतर स्टेटमेंट शोईंग चेंजेस इन वर्किंग कॅपिटल काढल्यानंतर महत्त्वाचं अकाउंट आहे ते म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट किंवा ॲडजस्टेड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. त्याचा परत एकदा स्पेसिमन तुमच्यासमोर किंवा फॉर्मेट किंवा नमुना तुमच्यासमोर सादर करतो. द फॉलोइंग इज द स्पेसिमन ऑफ ॲडजस्टेड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट टू कॅल्क्युलेट फंड फ्रॉम ऑपरेशन्स. प्रॉफिट लॉस अकाउंट कशासाठी काढलं जातं? फंड फ्रॉम ऑपरेशन्स किंवा आपल्याला ट्रेडिंग प्रॉफिट किंवा ऑपरेटिंग प्रॉफिट काढण्यासाठी. ॲडजस्टेड प्रॉफिट लॉस अकाउंटला या अगोदरही तुम्हाला सांगितले ओपनिंग बॅलन्स सी आरला घ्यायचं आहे. जे उत्पन्नाचे पदं असतील ते सी आरला घ्यायचे आणि खर्च डी आर साईडला आपला घ्यायचे आणि शेवटी क्लोजिंग बॅलन्स आपला घ्यायचा आहे. आणि फरकाची रक्कम सी आर साईडला फरक असेल तर ट्रेडिंग प्रॉफिट किंवा ऑपरेटिंग प्रॉफिट येईल. डी आरला फरक असेल तर ट्रेडिंग लॉस किंवा ऑपरेटिंग लॉस येईल. देन नेक्स्ट स्पेसिमन और फॉर्म और फॉर्मेट ऑफ शेड्यूल ऑफ चेंजेस इन वर्किंग कैपिटल. द फॉलोइंग इज ए स्पेसिमन फॉर्म may be used for preparation of schedule of changes in working capital. Schedule of changes in working capital or statement of changes in working capital. Again, I repeat here this statement also. It is 5 columns. It consists 5 columns. The first column is particulars, then previous year, current year, and last 2 columns effect on working capital, that is increase or decrease. In particular column, in the beginning we see here the current assets. Then current asset includes cash in hand, cash at bank, sundry debtors, bills receivable, then short term inventories, stock or short term investments, prepaid expenses, outstanding incomes, and total comes here, total current assets. It is denoted by A. Then we see here the current liabilities. It includes sundry creditors, bills payable, bank overdraft, outstanding expenses, short term loans, and total of these current liabilities is total current liabilities. It is denoted by B. And then we calculate working capital, that is A minus B. It means total current assets minus total current liabilities. The result is net increase or decrease in working capital, and at last we total of this statement. या ठिकाणी आपला स्टेटमेंट शोईंग चेंजेस इन वर्किंग कॅपिटल झाल्यानंतर पुन्हा परत एकदा आपण रिपीट करू. फंड फ्लो स्टेटमेंट म्हणजेच निधी प्रवाह विवरण.
In the analysis and interpretation of financial statements, fund flow statement is one of the important technique. आपल्याला निधी प्रवाह विश्लेषण आपला काढायचं असेल किंवा काढत असताना हे महत्त्वाचं विश्लेषण वित्तीय विवरणांचं विश्लेषण करण्याचं एक महत्त्वाचं तंत्र आहे असं आपला म्हणता येईल. द स्टेटमेंट ऑफ चेंजेस इन वर्किंग कॅपिटल is prepared with the help of current assets and current liabilities. Similarly, fund from operations is prepared on the basis of profit and loss account to find out the exact movement of funds in different operations. After preparing schedule of changes in working capital and fund from operations, at the last stage, a comprehensive fund flow statement can be prepared on the basis of component of non-current assets, non-current liabilities of balance sheet and relevant information. In other words, the statement is prepared with the help of changes in non-current assets and non-current liabilities of balance sheet. या ठिकाणी निधी प्रवाह विश्लेषण किंवा निधी प्रवाह विवरण म्हणजे काय आपला सविस्तरपणे आपण त्याचे फॉर्मॅट किंवा प्रारूप पाहिलेत. पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, निधी प्रवाह विवरण तयार करायचं असेल तर पहिलं स्टेटमेंट तयार केलं जातं, स्टेटमेंट शोईंग चेंजेस इन वर्किंग कॅपिटल, ज्यामध्ये चलसंपत्ती आणि चलदेयतेचा विचार केला जातो. त्याचप्रमाणे नंतर उर्वरित जे आयटम असतील त्यावरून आपला प्रॉफिट लॉस अकाउंट तयार केलं जातं. प्रॉफिट लॉस अकाउंटवरून किंवा लाभालाभ लेख्यावरून आपला फंड फ्रॉम ऑपरेशन्स म्हणजे ट्रेडिंग प्रॉफिट किंवा ऑपरेटिंग प्रॉफिट किंवा ट्रेडिंग लॉस किंवा ऑपरेटिंग लॉस आपल्याला काढावा लागतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी येतं आपल्याला तुलनात्मकदृष्ट्या निधी प्रवाह विवरण आपला तयार करावं लागतं. हे काढत असताना नॉन करंट असेट्स आणि नॉन करंट लायबिलिटीज ज्या स्थितीवरणात दाखल जातात, म्हणजे स्थिर संपत्ती आणि स्थिर देयता स्थितीवरणातील या संबंधित असणारी माहिती आपल्याला विचारात घेऊन निधी प्रवाह विवरण तयार केलं जातं. आणि यामध्ये फिक्स्ड असेट्स म्हणजेच नॉन करंट असेट्स आणि नॉन करंट लायबिलिटीमध्ये जे स्थितीविवरणामध्ये दर्शवले आहेत त्यामध्ये कसे बदल झालेत हे आपला माहिती यावरून मिळू शकते. या सर्वांना मिळून आपण फंड फ्लो स्टेटमेंट किंवा निधी प्रवाह विवरण असं आपला म्हणता येईल. देन अगेन we see here what is fund flow statement. It is a statement summarizing the significant financial changes in items of financial position which have occurred between the two different balance sheet dates. या ठिकाणी परत आणखी आपला विचारात घ्यायचा असेल तर 2 वर्षाच्या स्थितीविवरणामधील असणाऱ्या आकड्यांची तुलना आपण या निधी प्रवाह विवरणाच्या सहाय्याने केली जाऊ शकते. दिस स्टेटमेंट इज प्रिपेअर्ड ऑन द बेसिस ऑफ वर्किंग कॅपिटल कन्सेप्ट ऑफ फंड्स. फंड फ्लो स्टेटमेंट हेल्प्स टू मेजर द डिफरंट सोर्सेस ऑफ फंड्स अँड ॲप्लिकेशन्स ऑफ फंड्स फ्रॉम ट्रान्झॅक्शन्स इन्व्हॉल्विंग ड्युरिंग द कोर्स ऑफ बिझनेस. या ठिकाणी आपल्याला एक विवरण तयार करावं लागतं, ते म्हणजे कार्यकारी भांडवलाचं विवरण आणि त्यानंतर निधी प्रवाह विवरण. निधी प्रवाह विवरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सोर्स म्हणजे निधीचे मार्ग आणि निधीचा उपयोग किंवा आपला स्रोत आणि त्याचा उपयोग आपला या ठिकाणी माहिती केला जातो. द फंड फ्लो स्टेटमेंट also termed as statement of sources and application of fund. या ठिकाणी निधी प्रवाह विवरणाला आणखी स्टेटमेंट ऑफ सोर्सेस म्हणजे स्रोत आणि त्याचा उपयोग असणारं विवरण असंही संबोधलं जातं. आणखी वेअर गॉट अँड वेअर गॉन आउट स्टेटमेंट, इनफ्लो ऑफ फंड्स और आउटफ्लो ऑफ फंड स्टेटमेंट. आणखी दुसरे एक या ठिकाणी संबोधलं जातं ते म्हणजे वेअर गॉट म्हणजे पैसा कुठून आला आणि पैसा कुठे गेला, किंवा निधीचा इनफ्लो म्हणजे पैसा आला किती आणि
पैसा गेला किती, अशा वेगळ्या अर्थानं किंवा वेगळ्या संज्ञा या ठिकाणी निधी प्रवाह विवरणासाठी दिल्या जातात. देन components of sources and application of funds. The following are the components of different sources and applications of fund. या ठिकाणी निधीचे स्रोत आणि निधीचे उपयोग असणारे वेगवेगळे कंपोनंट किंवा वेगळ्या संज्ञा आपल्या विचारात घ्यायच्यात. कंपोनंट्स ऑफ सोर्सेस ऑफ फंड्स म्हणजे निधीचे स्रोत किंवा मिळणारे कोणकोणते आयटम आहेत किंवा ज्यामुळे आपला निधी किंवा व्यवसायात निधी प्राप्त होतो. फर्स्ट, फ्रेश इश्यू ऑफ इक्विटी शेअर्स. सेकंड, फ्रेश इश्यू ऑफ प्रिफरन्स शेअर्स. थर्ड, इश्यू ऑफ डिबेंचर्स अँड बॉन्ड्स. फोर्थ, लॉंग टर्म लोन्स रेज्ड फ्रॉम बँक, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स अँड पब्लिक. या ठिकाणी निधीचे स्रोत पाहत असताना पहिला महत्त्वाचा स्रोत आहे म्हणजे आपण समता भाग निर्गमित करून किंवा इश्यू करून निधी किंवा भांडवल गोळा करू शकतो. दुसरा आहे प्रिफरन्स शेअर्स म्हणजे ग्राहकाच्या भागांचं निर्गमन करून सुद्धा आपण निधी आपला मिळतो. तिसरा आहे कर्जरोख्यांचे किंवा बॉन्ड्सचं आपण निर्गमित करून निधी आपला मिळवता येतो. आणि चौथा आपण विचारात घ्यायचं आहे, आपण दीर्घकालीन कर्ज काढलं असेल, बँकेकडून असेल किंवा वेगळ्या वित्तीय संस्थाकडून किंवा लोकांकडून, हे सर्व निधीचे स्रोत आहेत. आणखी नंबर 5, लॉंग टर्म लोन्स ऑन मॉर्टगेज. नंबर 6, सेल ऑफ फिक्स असेट्स. नंबर 7, सेल ऑफ लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. नंबर 8, नॉन ट्रेडिंग इन्कम्स. नंबर 9, फंड फ्रॉम ऑपरेशन्स. अँड नंबर 10, नेट डिक्रीज इन वर्किंग कॅपिटल ॲज पर शेड्यूल ऑफ चेंजेस इन वर्किंग कॅपिटल. या ठिकाणी आपण 5वा निधीचा स्रोत किंवा मार्ग आपला विचारात घ्यायचा आहे, तो म्हणजे दीर्घकालीन आपण काढलेलं कर्ज एखादं तारण ठेवून किंवा दीर्घकालीन काढलेलं कर्ज आपण काढलं असेल तर व्यवसायात पैसा किंवा निधी येतो. 6वा आहे स्थिर संपत्ती विक्री करून पैसा किंवा निधी येतो. 7, लॉंग टर्म दीर्घकालीन गुंतवणूक विक्री करून या ठिकाणी पैसा किंवा निधी मिळतो. ट्रेडिंग इन्कम म्हणजे आपला व्यापारी लाभातून सुद्धा निधी मिळतो. पुन्हा फंड फ्रॉम ऑपरेशन्स या ठिकाणी ट्रेडिंग प्रॉफिट लाईक ॲज ग्रॉस प्रॉफिट. आणि नेट डिक्रीज इन वर्किंग कॅपिटल झालं असेल कोणत्या स्टेटमेंटप्रमाणे, पहिलं जे स्टेटमेंट आहे स्टेटमेंट इन चेंजेस इन वर्किंग कॅपिटल, याची नोंद किंवा डिक्रीज इन वर्किंग कॅपिटल आपण सोर्सेस या बाजूला करतो. देन वी सी द कंपोनंट्स ऑफ ॲप्लिकेशन्स ऑफ फंड्स. Generated funds from various sources may be utilized in the following ways for meeting the future productive programs of the business. व्यवसायामध्ये ज्या मार्गाने आत्ताचे आपण सोर्स पाहिले किंवा मार्ग पाहिले किंवा स्रोत पाहिले, त्या स्रोतातून जो काही आपल्याकडे पैसा आला असेल त्या पैशाचा उपयोग कोणत्या कारणासाठी केला जातो, भविष्यकाळातील वेगळे जे उत्पादक असे प्रोग्राम्स असतील त्यासाठी वापरला जातो, ते निधीचे उपयोग किंवा ॲप्लिकेशन आपला विचारात घ्यायचे. नंबर 1, रिडम्पशन ऑफ शेअर्स अँड डिबेंचर्स. नंबर 2, रिपेमेंट ऑफ इश्यू लोन्स रेज्ड फ्रॉम बँक, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स अँड पब्लिक. नंबर 3, परचेस ऑफ फिक्स असेट्स. नंबर 4, परचेस ऑफ लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्स. नंबर 5, नॉन ट्रेडिंग एक्सपेंडिचर, पेमेंट ऑफ टॅक्स, पेमेंट ऑफ डिव्हिडंड. नंबर 6, फंड लॉस्ट इन ऑपरेशन्स. या ठिकाणी आपण निधीचे उपयोग आपला विचारात घेत असताना पहिला आपण विचारात घ्यायचं आहे भागांचं किंवा कर्जरोख्यांची परतफेड केली असेल तर व्यवसायातून पैसे जातात किंवा निधीचा उपयोग असं म्हणता येईल. दुसरं आहे ते म्हणजे आपण बँकेकडून जे कर्ज घेतलं असेल किंवा विविध वित्तीय संस्थाकडून किंवा लोकांकडून जे कर्जाची घेतलं असेल त्याची परतफेड केली असेल तर ती निधीचा उपयोग म्हणता येईल. तिसरं आहे स्थिर संपत्तीची खरेदी. चौथं आहे नवीन दीर्घकालीन गुंतवणूक खरेदी केली असेल तर. पाचवं आहे नॉन ट्रेडिंग किंवा व्यापारी खर्च असतील ज्यामध्ये आपण कराचं शोधन किंवा लाभांशाचं शोधन. त्याच्यानंतर नंबर 6, फंड लॉस्ट इन ऑपरेशन किंवा ऑपरेटिंग लॉस किंवा व्यापारी तोटा
या ठिकाणी येतो. देन लास्ट पॉईंट इज 7, नेट इन्क्रीज इन वर्किंग कॅपिटल ॲज पर शेड्यूल ऑफ चेंजेस इन वर्किंग कॅपिटल. फंड फ्लो स्टेटमेंटच्या ॲप्लिकेशन साईडला नेट इन्क्रीज इन वर्किंग कॅपिटल घ्यायचं आहे, जे स्टेटमेंट शोईंग चेंजेस इन वर्किंग कॅपिटलमध्ये तेवढंच असायला पाहिजे. ॲट लास्ट वी सी द स्पेसिमन फॉर्म ऑफ फंड फ्लो स्टेटमेंट. आणि शेवटी आपण परत एकदा एक प्रारूप किंवा फॉर्मेट किंवा त्याचा नमुना निधी प्रवाह विवरणाचा पाहणार आहोत. दी फॉलोइंग आर द 2 युजुअल फॉर्मेट्स फॉर प्रिपरेशन ऑफ sources and application of fund is presented below. The first statement form and then second account form. या ठिकाणी आपण फंड फ्लो किंवा निधी प्रवाह विवरणाचे परत एकदा 2 प्रारूप किंवा 2 नमुने पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे स्टेटमेंट फॉर्ममध्ये किंवा विवरणाच्या याच्यामध्ये. फंड फ्लो स्टेटमेंट आपण या ठिकाणी पाहत असताना सरळ उभ्या याच्यामध्ये किंवा व्हर्टिकल फॉर्ममध्ये आपण घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण सोर्सेस ऑफ फंड जे आत्ताच आपण पाहिलेत, वेगवेगळ्या प्रकारचे सोर्स ज्या मार्गाने आपला सोर्स येतात ते आत्ताच आपण विचारात घेतलेत. त्या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर टोटल सोर्सेस ऑर टोटल इन्फ्लोज आपल्याला येईल. त्यानंतर आपण खाली घ्यायचेत ॲप्लिकेशन्स ऑर युजेस ऑफ फंड्स, जे आत्ता ते आपण अभ्यासलेत आत्ताच, जे कोणकोणते येतात आणि त्याची बेरीज केल्यानंतर त्याला म्हणता येईल टोटल ॲप्लिकेशन ऑर टोटल आउटफ्लोज, म्हणजे टोटल युजेस किंवा निधीचा उपयोग. हा जो व्हर्टिकल फॉर्मेट आहे हा पहिला प्रकार आहे. देन वी सी हिअर द अकाउंट फॉर्म. अकाउंट फॉर्म म्हणजे ज्याप्रमाणे आपण अकाउंट्स तयार करतो व्हर्टिकल फॉर्मच्या ऐवजी हॉरिझॉन्टल फॉर्ममध्ये, म्हणजे डाव्या बाजूला सोर्सेस ऑफ फंड आणि उजव्या बाजूला ॲप्लिकेशन ऑफ फंड्स एकाखाली एक घेण्याच्या ऐवजी आपण डाव्या बाजूला सोर्सेस म्हणजे ज्या कोणत्याही मार्गानं पैसा आला असेल तर आपण त्याची नोंद सोर्सेस बाजूला करतो आणि पैसा घेण्याची नोंद ॲप्लिकेशन किंवा युजेस बाजूला करतो. याचे उदाहरणंसुद्धा आपण आत्ताच पाहिले आहेत. आणि शेवटी या दोन्ही याच्यामध्ये दोन्ही बाजूची टोटल म्हणजे टोटल ऑफ इनफ्लो अँड आउटफ्लो ऑर टोटल ऑफ सोर्सेस अँड युजेस ऑर ॲप्लिकेशन इट इज इक्वल. ॲट दॅट टाईम द फंड फ्लो इज प्रिपेअर्ड करेक्टली. या ठिकाणी आपण परत रिपीट करण्याचा उद्देश यासाठी आहे की आपण फंड फ्लो स्टेटमेंट ज्याला आपण निधी प्रवाह विवरण म्हणतो हे आपण सविस्तर अभ्यास करत असताना 2 स्टेटमेंटमधून त्याची विभागणी केली जाते. पहिलं स्टेटमेंट आहे स्टेटमेंट शोईंग चेंजेस इन वर्किंग कॅपिटल आणि दुसरं स्टेटमेंट आहे फंड फ्लो स्टेटमेंट. स्टेटमेंट शोईंग चेंजेस इन वर्किंग कॅपिटलमध्ये फक्त करंट असेट्स आणि करंट लायबिलिटी विचारात घेतल्या जातात आणि त्यानंतर निधी प्रवाह विवरणामध्ये इतर राहिले विचारात घेतले जातात. या ठिकाणी आपण थांबवू. धन्यवाद.